देशाचे अर्थमंत्री भागवतजी कराड साहेब यांची औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जनआशीर्वाद यात्रेला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. जनआशीर्वाद यात्रेनिमित्त त्यांनी घेतलेल्या या यात्रेला संपूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातील तालुक्यात आणि ग्रामीण भागात या यात्रेला जनतेने भरभरून प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय. अशाच या यात्रेचा कालचा शेवट गंगापूर तालुक्यातील नेवरेगाव गटातील भाजपाचे औरंगाबाद जिल्हा परिषद सदस्य मधुकर वालतुरे यांच्या गटात झाली. चक्क सभेला 11 वाजले. इतका उशीर झाला असला तरी जनतेनं या सभेतून काढता पाय घेतला नाही. सभेला चांगलाच प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य वालतुरे सर यांनी कराड साहेबांचं कार्यकर्ते आणि सर्व जनतेला अनुसरून जंगी स्वागत केलं. यावेळी त्यांनी आपल्या गटातील समस्याविषयी अर्थमंत्री कराड साहेब यांना निवेदन दिलं. यावेळी कराड साहेबांनी भाषणात सांगितलं की जनआशीर्वाद यात्रा ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या वचनपूर्तीकरिता मी घेत आहे. तळागाळातील सर्व जनमाणसांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ही यात्रा आज जिल्ह्यात मी घेतोय. देशाचा अर्थमंत्री असल्यानं देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा माझ्यावरती टिकू नये आणि जबाबदारीनं माननीय पंतप्रधान मोदी यांनी मला दिलेला आहे. ही सगळं लक्षात घेता मी सर्व घटकांचा विचार करून त्याला गुरुकिल्ली म्हणून सांभाळणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य वालतुरे सर त्यांच्या गटातील ग्रामपंचायतींना गावातील रस्ते पूल अंतर्गत समस्यांचं निवेदन दिलं. यावेळी कराड म्हणाले, गुरुजींच्या गटातील समस्या मी नक्कीच निराकरण करेल, मंजूर देखील करेल. मागील वर्षी जो पीक विमा गंगापूर तालुक्याचा प्रश्न होता तो मी मार्गी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, असंही त्यांनी म्हटलं. या जनआशीर्वाद यात्रेत असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात कराड साहेब यांच्या हस्ते प्रवेश केला. यावेळी औरंगाबाद जिल्ह्याचे भाजपा अध्यक्ष एकनाथ जाधव, जिल्ह्याचे सरचिटणीस डॉक्टर नितेशभाऊ परदेसी, तालुका अध्यक्ष कल्याण दाकुंडे, औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य मधुकरभाऊ वालतुरे, इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद बशीर, न्यूज टुडे 24, औरंगाबाद. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.